नमस्कार मंडळी, आरपी फूड डेस्टिनेशनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत। आज आपण बनवणार आहोत झुणका आणि भाकर। तर चला मग त्यासाठी लागणारं साहित्य बघू। तर इथे घेतले मी मिरच्या, मीठ, हळद, कढीपत्ता, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, मोहरी, जिरे, लसूण, पाणी, बेसन आणि तेल। तर चला मग झुणका भाकर कशी बनवायची ते बघू। सगळ्यात आधी आपण बेसन बनवून घेणार आहोत आणि मग नंतर भाकर। तर चला मग। तर सगळ्यात आधी आपण पॅन गरम करून घेणार आहोत। पॅन गरम झालेला आहे। अर्धी वाटी तेल, मोहरी 1 चमचा, जिरे अर्धा चमचा, एक मोठा आणि एक छोटा असे बारीक चिरलेले कांदे, आठ 10 पानं कढीपत्ता आणि 7-8 पाकळ्या लसूण। त्याचा एकजीव करून घ्यायचा आपल्याला। कांदा एकदम लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि 3-4 मिरच्या बारीक चिरलेल्या। कांदा थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे। हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, पुन्हा हे सगळं एकजीव करून घ्यायचं। तुम्ही किती बेसन करणार आहे त्याच्या हिशोबाने पाणी घ्यायचं। मी 2 ते 3 वाट्या घेतले पाणी। आता याला थोडीशी उकळी येऊ द्यायची। आता उकळी आलेली आहे। आता ह्यामध्ये बेसन टाकून फेटून घ्यायचं आपल्याला। ह्या अशा गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत यामध्ये, तर चमच्याने जसं स्मॅश करायचं। ह्या सगळ्या गाठी एकदम अशा बारीक करून आपलं बेसन रेडी झालेलं आहे। ह्याच्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची आता थोडीशी। आपलं बेसन रेडी झालेलं आहे। आता आपण भाकरी करून घेणार आहोत आणि भाकरीनी बेसन मध्ये दोन्ही सर्व करून घेऊयात। आता हे ज्वारीचं पीठ घेतलंय, आता आपण हे मळून घेऊयात।
आता आपण असं मळून घेतलेलं आहे भाकरीचं पीठ. आता आपण भाकरी थापून घेणार आहोत. ही आता भाकरी अशी थापून घ्यायची आपण. आता भाकर तापून होईपर्यंत आपण गॅस लावून घेऊया, म्हणजे तवा गरम करून घेऊया. त्यात आपण असं पाणी लावून घेतलंय भाकरीला. आता आपण दुसरी साइड भाजून घेणार आहोत. आता आपली भाकरी पण रेडी झालेली आहे. तर चला मग आता आपण बेसन आणि भाकरी सर्व करून घेऊया. मस्त अशी झणझणीत झुणका भाकर आपली रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ एंड पर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.